औरंगाबाद के नामकरण के बाद अब महाराष्ट्र में राजनीति बढ़ने लगी है। इस मामले पर बात करते हुए कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष नाना पटोले ने कहा कि अगर नामकरण करने से महाराष्ट्र के किसान और युवाओं की समस्या कम होती होगी तो नामकरण का कोई विरोध नहीं करेगा। मूल प्रश्न नहीं है, पण ज्या पद्धतीने शहरांची नावं बदलवली चाललेली आहे, या नावं बदलल्यानं समजा शेतकऱ्यांचा फायदा होत असेल, बेरोजगारांचा फायदा होत असेल, नावं बदलल्याने महागाई कमी होत असेल, तर बिलकुल सगळ्या शहरांची नावं त्यांनी बदलली तर त्याचा कोणी विरोध करायचं काही कारण नाही। खऱ्या अर्थानं मानवी गरजांवर दुर्लक्ष करणं आणि ज्या पद्धतीनं मूळ मुद्द्याला डायवर्ट करणं, या पद्धतीची काही भूमिका केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने या पद्धतीने निर्माण केलेली आहे। जातीय तणाव निर्माण करणं आहे। बुलढाण्यामध्ये आपण पाहिलात की काल नांदोरा या ठिकाणी लव जिहादच्या नावाने काही हिंदू संघटनांनी आंदोलन केलं, मुस्लिम महिलांच्याबद्दल अक्षर त्या ठिकाणी वक्तव्य केलं आणि त्याच्यामुळे पोलिसांमध्ये गुन्हे झाले, त्याच्यावर कारवाई झाली, त्या ठाणेदाराची तातडीने बदली करण्यात आली। आखरी हिंदू मुसलमान वाद करून ज्या पद्धतीनं एक वातावरण, भाईचाऱ्याचं वातावरण, एकतेचं वातावरण, बंधुत्वाचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जी सत्तेमध्ये बसलेली BJP करते आहे, हे खऱ्या अर्थाने त्यांची कुठल्या दिशेला हा देश घेऊन चालले आहेत। महाराष्ट्रासारख्या पूर्वग्रामी महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे, या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान वाद करून यांना काय मिळणार आहे, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होता है। एकीकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात